हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलुरू तर्फे घेतला जाणारा हा कार्तिक मासाचा वर्ग आहे, ज्यामध्ये आपण श्रीला प्रभुपाद यांच्या आशीर्वादाने आणि नामानिष्ठदास प्रभूजी यांच्या मार्गदर्शनामध्ये श्रीमद भागवतमच्या पहिल्या स्कंदाचं वाचन करत आहोत. तर मी प्रथम मंगलाचरणने सुरुवात करते. हरे कृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः. ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन इति नामिने नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आपण स्कंद 1 अध्याय 3 आणि श्लोक क्रमांक 5 पासून आज सुरुवात करतो. तर प्रथम मी श्लोक वाचते, मग नंतर तुम्ही तात्पर्य वाचा. हरे कृष्ण. एतत् नाना अवताराणां निधानं बीजम् अव्ययम् यस्य अंश अंशेन सृजन्ते देवतिर्यज्ञरादय. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे रूप दुसरा पुरुष अवतार या विश्वातील अनेकविध अवतारांचा उगम आहे आणि हे रूप अविनाशी आहे. या रूपाच्या लहान लहान अंशापासून देवता पशुपक्षी आणि मनुष्यादी निरनिराळे जीव निर्माण होत असतात. हरे कृष्ण. कोण हरे वाचेल? कृष्ण. माताजी मी वाचू? हो, वाचा. हरे कृष्ण. तात्पर्य: महत्त्वात असंख्य ब्रह्मांडाची निर्मिती केल्यावर पुरुषाने द्वितीय पुरुष गर्भोदकशाही विष्णूच्या रूपाने प्रत्यक्ष प्रवेश केला. त्यांनी जेव्हा असे पाहिले की ब्रह्मांडात स्थान विश्रांतीचे स्थळ असे काहीच नसून केवळ अंधकार दाटला आहे, तेव्हा त्यांनी आपल्या स्वेद जळाने अर्धे ब्रह्मांड भरले आणि स्वतःच त्या जळात पहुडले. या पाण्याला गर्भ उदक असे म्हणतात. त्यांच्या नाभीतून एक कमळनाळ अंकुरित झाले आणि कमळदळावर विश्व संरचनेचे प्रमुख शिल्पज्ञ ब्रह्मदेव यांचा जन्म झाला. ब्रह्मदेवाचा विश्वरचनाकार झाले आणि भगवंतांनी विष्णूच्या रूपाने विश्वाच्या पालनाचे उत्तराधित्व स्वीकारले. प्रकृतीच्या रजोगुणापासून ब्रह्मदेव उत्पन्न झाले आणि विष्णू सत्वगुणाचे अधिपती झाले. विष्णू हे त्रिगुणातीत असल्यामुळे नेहमीच भौतिक आसक्तीपासून अलिप्त आहेत. याचे विवरण अगोदरच केलेले आहे. ब्रह्मदेवांपासून तमोगुणाचे अधिष्ठाते शिव उत्पन्न झाले. भगवंतांच्या इच्छेने ते अखिल सृष्टीचा संहार करतात, म्हणून ब्रह्मा विष्णू शिव हे तिघही गर्भोदकशाही विष्णूंचे अवतार आहेत. ब्रह्मदेवांपासून दक्ष, मरीची, मनु आणि इतर देव प्रजापती प्रजेची अभिवृद्धी करण्यासाठी उत्पन्न झाले. वेदांच्या गर्भसूतीतील मंत्रात
गर्भोदकशाही विष्णूंचा महिमा सांगितलेला आहे. गर्भस्तुतीचा प्रारंभ भगवंतांची सहस्र शिरे असल्याचे वर्णनाने होतो. गर्भोदकशाही हे विश्वाचे स्वामी आहेत आणि ते जरी विश्वात पोहोचल्यासारखे दिसत असले तरी ते नेहमी दिव्य स्थितीत असतात. यापूर्वीच सांगितलेले आहे. गर्भोदकशाही विष्णूंचे पूर्णांश असे जे शिरोदकशाही विष्णू हे विश्व जीवनाचा परमात्मा आहे, तसेच त्यांचे विश्वाचे पालन करता म्हणून समजले जाते. अशा रीतीने मूळ पुरुषाच्या 3 स्वरूपांचे ज्ञान झाले. विश्वातील सर्व अवतार रूपे ही या क्षीरोदकी विष्णूची रूपे आहेत. निरनिराळ्या युगांमध्ये निरनिराळे अवतार होतात आणि तेही असंख्य असतात. त्यात मत्स्य, कुर्म, वराह, राम, नृसिंह, वामन असे अधिक महत्वाचे आहेत. या अवतारांना लीला अवतार असे म्हणतात. ब्रह्मा, विष्णू, शिव म्हणजे रुद्र हे गुणावतार वेगवेगळ्या प्रकृतीच्या गुणांचे अधिष्ठाते आहेत. भगवान विष्णू पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांपासून भिन्न नाही. भगवान शिव हे जीव आणि भगवंत यांच्या मध्यावरील स्थितीत आहेत. ब्रह्मदेव हे नेहमीच जीव तत्व आहेत. सर्वश्रेष्ठ पुण्यवान आत्मा किंवा श्रेष्ठ भगवत भक्त निर्मितीच्या कार्यासाठी भगवंतांच्या शक्तीने संपन्न होतो आणि त्याला ब्रह्मा किंवा ब्रह्मदेव असे म्हणतात. त्यांची शक्ती बहुमूल्य रत्नांमध्ये परिवर्तित झालेल्या सूर्याच्या शक्तीप्रमाणे आहे. जेव्हा ब्रह्मदेवांच्या पदासाठी कोणी पात्र जीव नसतो तेव्हा भगवान स्वतः ब्रह्म होऊन त्या पदाचा कार्यभार ग्रहण करतात. भगवान शिव हे सामान्य जीव नाहीत. ते पूर्ण भगवत अंश आहेत. परंतु भौतिक प्रकृतीशी त्यांचा प्रत्यक्ष संबंध असल्याने भगवान विष्णूप्रमाणे ते तंतोतंत दिव्य अवस्थेत नाहीत. त्यांच्यातील अंतर दही आणि दूध यांच्यातील अंतराप्रमाणे आहे. दही हे दूधच आहे, परंतु दुधाऐवजी त्याचा उपयोग करता येत नाही. दुसरे अवतार मनूचे आहेत. ब्रह्मांच्या जीवन कालावधीत एका दिवसात 14 मनू होतात. ब्रह्मांचा एक दिवस म्हणजे सौर गणनेप्रमाणे 43 लाख गुणिले 1000 वर्षे याप्रमाणे ब्रह्मांचा एका महिन्यात 420 मनू तर एका वर्षात 5040 मनू होतात. ब्रह्मदेवांचे आयुष्य त्यांच्या कालमानानुसार 100 वर्षांचे आहे. म्हणून त्या कालावधीत 5040 गुणिले 100 म्हणजे 5,04,000 मनू होतात. ब्रह्मांडे अनंत आहेत. त्यात प्रत्येकाचा एक ब्रह्मा आहे आणि त्यात सर्वांच्या पुरुषाच्या श्वासोश्वासाच्या वेळी उत्पत्ती आणि लय होत असते. म्हणून पुरुषाच्या एका श्वासोश्वासाच्या कालावधीत किती लाख मनू होतात याची आपणच कल्पना करावी. ब्रह्मांडातील प्रमुख असलेले मनू पुढील प्रमाणे आहेत. यज्ञ स्वयंभुव मनू, विभू स्वारोचिष मनू, सत्यसेन उत्तम मनू, हरितामस मनू, वैकुंठ रैवत मनू, अजित चक्षुष मनू, वामन वैवस्तव मनू, वर्तमान चतुर्योगी वैवस्त मनूचा अधिपत्याखाली आहे. सार्वभौम सावर्णी मनू, ऋषभ दक्षा सावर्णी मनू, विश्वक्सेन ब्रह्म सावर्णी मनू, धर्मसेतू धर्म सावर्णी मनू, सुधामा रुद्र सावर्णी मनू, योगेश्वर दव सावर्णी मनू आणि बृहद भानू इंद्र सावर्णी मनू. ही नावे वर सांगितल्याप्रमाणे 430 दशलक्ष 430 सॉरी थँक्यू 430 दशलक्ष सौर वर्षाच्या कालावधीत अधिपत्य करणाऱ्या एका मनु समूहाची आहेत. भगवंतांचे काही अवतार युगावतार आहेत. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग ही 4 युगे आहेत.
प्रत्येक युगातील अवतारांचा शुक्ल, रक्त, कृष्ण, पीत असे निरनिराळे वर्ण आहेत. द्वापार युगात श्रीकृष्ण कृष्ण वर्णात प्रकट झाले, तर कलियुगात भगवान श्री चैतन्य पीत वर्णात प्रकट झाले. अशा रीतीने भगवंताच्या सर्व अवतारांचे वर्णन अपौरुषीय शास्त्रातून दिलेले आहे. म्हणून कोणत्याही धूर्त ढोंगी मनुष्याला स्वतःच भगवंतांचे अवतार होण्याची वाव नाही, कारण भगवंतांचा अवतार शास्त्रात दिलेला असला पाहिजे. भगवत अवतार स्वतःला अवतार असल्याचे घोषित करीत नाही. शास्त्रात जी अवतारांची लक्षणे सांगितलेली आहेत, त्यावरून महर्षी त्या अवतारांचा स्वीकार करतात. अवतारांची स्वरूपे, त्यांना करावयाची असलेली विशिष्ट कार्ये, त्यांचे वर्णन शास्त्रांमध्ये दिलेले असते. प्रत्यक्ष अवताराव्यतिरिक्त शक्तावेश अवतार असंख्य आहेत. त्यांचे वर्णनही शास्त्रात आहे. असे अवतार प्रत्यक्षपणे त्याचप्रमाणे अप्रत्यक्षपणे शक्ती संपन्न असतात. जेव्हा ते प्रत्यक्षपणे शक्ती प्राप्त करतात, तेव्हा त्यांना अवतार म्हणतात. आणि जेव्हा ते अप्रत्यक्ष शक्ती प्राप्त करतात, तेव्हा त्यांना विभूती असे म्हणतात. प्रत्यक्षपणे शक्ती संपन्न अवतार कुमार, नारद, पृथु, शेष, अनंत इत्यादी होत. विभूतींबाबत विचार करता त्यांचे वर्णन भगवद्गीतेचा विभूती योग नामक अध्यायात सुस्पष्टपणे केलेले आहे. अशा अनेक प्रकारच्या अवतारांचे मूळ उगमस्थान गर्भोदकशाही विष्णू आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. स एव प्रथमं देव कौमारं सर्गमाश्रितः चचार दुश्चरं ब्रह्मा ब्रह्मचर्यम अखंडितम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. सृष्टीच्या उत्पत्तीच्या प्रारंभाला ब्रह्मदेवांचे 4 अविवाहित पुत्र होते. त्यांनी अखंडपणे ब्रह्मचारी व्रताचे पालन करून परम सत्याच्या साक्षात्कारासाठी कठोर तपस्या केली. हरे कृष्ण. अलका हरे माताजी. कृष्ण. हा, पहिल्यांदा अलका माताजी, मग योजना माताजी आणि त्यानंतर विमल माताजी. हा, हरे कृष्ण. वाचा. हरे हरे कृष्ण माताजी, दांडवत प्रणाम. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा. श्रील प्रभुपादजी की जय. ठराविक कालांतराने या भौतिक जगाचे सृजन होते, पालन होते व शेवटी लय होतो. म्हणून या सृजनातील प्राण्यांचे पितामह जे ब्रह्मदेव, त्यांच्या विशिष्ट स्वरूपावरून सृष्टीची वेगवेगळी नावे आहेत. वर सांगितल्याप्रमाणे कुमार सर्गात प्रकट झाले. ब्रह्म साक्षात्काराची पद्धत. माताजी स्क्रोल कराल का? हरे कृष्ण माताजी. हो, करतील. एकच मिनिट हो थांबा. हो, सायली नाही नाही, माताजी चालेल करताय. चालेल. नाही, मी पुस्तक घेतलं नाही, माझ्याकडे आहे ऍक्च्युली. हा, केलंय बघा. दिसतंय ना स्क्रीनवर आता? हो हो हो, हा हा. दिसतं दिसतं. हम्म. ब्रह्म साक्षात्काराची पद्धत शिकवण्यासाठी त्यांनी ब्रह्मचर्याचे अतिशय कठोर व शिस्तबद्ध रीतीने पालन केले. हे कुमार शक्त्यावेश अवतार आहेत. कठोर अशा ब्रह्मचारी व्रताचे पालन करण्या अगोदर ते 4 कुमार सुयोग्य ब्राह्मण झाले. या उदाहरणावरून असे सुचवले जाते की प्रथम ब्राह्मणाची योग्यता जन्मानेच नव्हे तर गुणाने देखील प्राप्त करावी आणि नंतर ब्रह्म साक्षात्काराच्या प्रक्रियेतून जावे. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण माताजी, थँक्यू. हरे कृष्ण. द्वितीयं तु भवायास्य रसात लगतां महिम् उदरिष्यन् उत्पादत्त यज्ञेश सौकरम वपू. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. सर्व यज्ञांचा जो परम भोक्ता, त्याने वराह अवतार, द्वितीय अवतार धारण केला आणि पृथ्वीच्या कल्याणार्थ त्याने ब्रह्मांडाच्या खालच्या स्तरातून तिला वर काढले. हरे कृष्ण. योजना माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य श्रीला प्रभुपादजी द्वारा. श्रीला प्रभुपाद की जय. भगवंतांच्या प्रत्येक अवताराचे विशिष्ट कार्यही असते, असे येथे दर्शविले आहे. कोणत्याही विशिष्ट कार्याविना अवतार असणे शक्य नाही. अशी कार्ये नेहमीच असामान्य स्वरूपाची असतात. कोणत्याही जीवाला तशी कार्ये करणे शक्य नसते.
अतिशय अमंगल वस्तूंनी पूर्ण असलेल्या रसातल भागातून पृथ्वीला वर काढण्यासाठी वराह अवतार होता. अपवित्र स्थानातून वस्तू उचलणे हे डुकराकडूनच होत असते. सर्व शक्तिमान भगवंतांनी पृथ्वीला अपवित्र ठिकाणी लपवून ठेवणाऱ्या असुरांपुढे हे आश्चर्य प्रकट केले. भगवंतांसाठी काहीच अशक्य नाही. जरी त्यांनी सुकराची भूमिका केली असली तरी ते सर्वांपलीकडे दिव्यत्वात स्थित आहेत आणि तरीही ते भक्तासाठी उपास्य आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तृतीयं ऋषि सर्गं वैदेवर्षितम् उपेत्य सः तंत्रं सात्वतम् आचष्ट नैष्कर्म्यं कर्मणाम यतः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. ऋषी सर्गात पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांनी देवतांमध्ये श्रेष्ठ ऋषी असलेल्या नारदांच्या रूपाने तिसरा शक्त्यावेश अवतार ग्रहण केला. नारदांनी निष्काम कर्मांची प्रेरणा देणाऱ्या भक्ती संबंधातील विवरणांच्या वेदातून संकलन केले. हरे कृष्ण. विमल माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य श्रील प्रभुपादद्वारे भगवंताचे शक्तिवेश अवतार असलेले ऋषी श्रेष्ठ नारद हे अखिल विश्वात भगवंताच्या भक्तीचा प्रचार करीत असतात. संपूर्ण विश्वातील आणि वेगवेगळ्या ग्रहलोकातील तसेच जीव योनीतील सर्वच महान भगवत भक्त त्यांचे शिष्य आहेत. भागवतचा रचनाकार श्रील व्यासदेव हे सुद्धा श्री नारदांच्या शिष्यापैकी एक आहेत. महर्षी नारद हे नारद पंचरात्राचे ग्रंथकार आहेत. नारद पंचरात्र हे विशेषतः भगवत भक्तीचे मार्गदर्शन करणारे वैदिक संकलन आहे. हे नारद पंचरात्र कर्मी किंवा सकाम कर्मी जनांना कर्मबंधनातून मुक्ती मिळवण्याचे शिक्षण देते. बद्ध जीव प्राय सकाम कर्मांनी आकर्षित होत असतात, कारण आपल्या कर्माद्वारे त्यांना जीवनाचा उपभोग घेण्याची इच्छा असते. संपूर्ण विश्व सर्व जीव योनीतील सकाम कर्मी जीवांनी भरलेले आहे. सकाम कर्मामध्ये सर्व प्रकारच्या आर्थिक विकासाच्या योजनेचा समावेश असतो. परंतु प्रकृतीचा नियम असा आहे की प्रत्येक कर्माला प्रतिक्रिया असते आणि कर्ता अशा फलान्मुख प्रतिक्रियांनी बांधलेला असतो. मग त्या कर्माच्या प्रतिक्रिया शुभ असोत वा अशुभ. शुभ कर्माची प्रतिक्रिया तुलनात्मक दृष्टीने भौतिक उत्कर्ष भरभराट अशी आहे आणि अशुभ कर्माची प्रतिक्रिया तुलनात्मक दृष्टीने भौतिक दुःख ही आहे. तथापि भौतिक अवस्थेतील सुख दुःख उत्कर्ष हे सर्व दुःखच आहे. भौतिक अवस्थेत सर्व गोष्टी शेवट केवळ दुःखातच होतो. जे मूर्ख आहेत, भौतिकवादी आहेत, त्यांना मुक्त अवस्थेतील शाश्वत सुखाची सुखाची प्राप्ती कशी करावी याची माहिती नसते. श्री नारद मुनी या मूर्ख सकाम कर्मी जनांना सुखाच्या सत्यत्वाचा अनुभव कसा येतो हे सांगतात. आपले वर्तमान व्यावसायिक कर्म आपल्याला कसे उन्मुख करू शकते याचे नारद मुनी भौतिक जगातील अशा रोगग्रस्त लोकांना मार्गदर्शन करतात. वैदिक दुधाच्या अपचनाचा त्रास दूर व्हावा म्हणून रोग्याला दही रूपातील दूधच सेवन करण्यास सांगतात. म्हणून रोगाचे कारण आणि उपचार जरी सारखेच असले तरी देखील नारदासारख्या अनुभवी वैद्यांचे मार्गदर्शन आवश्यक आहे. भगवद्गीतेत देखील आपल्या कष्टाच्या फळांनी भगवंतांची सेवा करण्याचे हेच निदान प्रस्तुत करते. यामुळे मनुष्य नैष्कर्माच्या मार्गावर अथवा मुक्तीच्या मार्गावर पोचतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तूर्ये धर्मकला सर्गे नरनारायणा वृषी भूत्वा आत्म उपशम उपेतम अकरोत् दुश्चरम तप. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. चौथ्या अवतारात भगवंत धर्माच्या पत्नीच्या गर्भातून नरनारायण ऋषींच्या रूपात अवतीर्ण झाले. या अवतारात त्यांनी इंद्रियांचा निग्रह करण्यासाठी कठोर तप केले आणि आदर्श दाखवून दिला. मिनल माताजी. माताजी म्यूट आहात तुम्ही. वाचो माताजी. नाही, मिनल माताजी वाचतायत, त्यांचा हँड रेस्ड आहे ना, पण मीनल त्या ताई म्यूट. हा, हॅलो, ऐकू हा येतंय का हा आता? नाही. हो हो, येतंय. ऋषभ तात्पर्य
ऋषभदेवांनी आपल्या पुत्रांना उपदेश केला की केवळ तपस्या किंवा दिव्यत्वाच्या साक्षात्कारासाठी स्वेच्छेने केलेला शरीर निग्रह हेच मनुष्याचे वास्तविक कर्तव्य आहे. भगवंतांनी आपणाला शिकवण्यासाठी आदर्श रूपाने अशी तपस्या केली. भगवंत मंदमती लोकांविषयी फार दयाळू आहेत, म्हणून ते स्वतः येतात आणि आवश्यक संदेश मागे ठेवून जातात. तसेच ते आपले सुपात्र प्रतिनिधी म्हणून पाठवितात. त्यांनी बद्ध जीवांना भगवत धामात बोलवावे हाच त्यांचा हेतू असतो. अगदी अलीकडे सर्वांना माहीत असेल की श्री चैतन्य महाप्रभू देखील या कलियुगातील पतित जीवांवरती विशेष कृपा करण्यासाठी अवतीर्ण झाले होते. नारायण अवताराची अद्यापि हिमालयात बद्रिकाश्रमी उपासना होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पंचमहाकपिलो नाम सिद्धेश काल विप्लुतम प्रोवाचासुरये सांख्यम तत्वग्राम विनिर्णयम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भगवान कपिल नावाने झालेल्या भगवंतांचा 5वा अवतार सर्व सिद्धी प्राप्त केलेल्यांमध्ये सर्वश्रेष्ठ आहे. त्यांनी सृजनात्मक तत्वांचे स्पष्टीकरण असणारे सांख्य तत्वज्ञान आसुरी ब्राह्मणाला दिले, कारण काळाच्या ओघात हे ज्ञान लुप्त झाले होते. हरे कृष्ण. नंदा माताजी. कृष्णा. तात्पर्य. हरे कृष्ण. सृजनात्मक तत्वांची संख्या 24 आहे. त्यातील प्रत्येकाचे वर्णन सांख्य दर्शन पद्धतीत केलेले आहे. युरोपीय विद्वान सांख्य दर्शनाला सामान्यतः तत्वज्ञान म्हणून ओळखतात. सांख्य शब्दाचा व्युत्पत्तीमूलक अर्थ आहे भौतिक तत्वांचे विश्लेषणाद्वारे सुबोध स्पष्टीकरण. असे विश्लेषण भगवान कपिलांद्वारे प्रथमच केले गेले. अवतार क्रमात ते 5वे असल्याचा येथे उल्लेख आहे. श्लोक वाचू का माताजी? नाही, श्लोक मी वाचते. हरे कृष्ण. षष्ठम अत्रे अपत्यत्वं वृता प्राप्त अनुसूयया आन्वीक्षिकीं अलक्कार्य प्रल्हादादिभ्य ऊचिवान. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. अत्रि ऋषींच्या पुत्र रूपाने परम पुरुषांनी 6वा अवतार घेतला. अनुसूयेने प्रार्थना केल्यावरून तिच्या गर्भातून ते प्रगट झाले. त्यांनी अध्यात्म विषयक ज्ञान अलर्क, प्रल्हाद, यदू, हैहय इत्यादींना सांगितले. हरे कृष्ण. कोण वाचतंय आता? बरं, मी वाचते. तात्पर्य. भगवान स्वतः अत्रि ऋषी आणि अनुसूया यांचे पुत्र दत्तात्रेय म्हणून अवतीर्ण झाले. भगवंतांचे अवतार दत्तात्रेयांच्या जन्माचा इतिहास ब्रह्मांड पुराणात पतिव्रतेच्या कथेत वर्णन केला आहे. अत्रि ऋषींची पत्नी अनुसूया हिने ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांच्या पुढे प्रार्थना केली. हे प्रभो, जर तुम्ही माझ्यावर प्रसन्न झाला असाल आणि जर तुमच्यापासून काही वर मागावा अशी तुमची इच्छा असेल तर तुम्ही संयुक्त रूपाने माझे पुत्र व्हावे. त्यांनी तिची प्रार्थना मान्य केली. भगवंतांनी दत्तात्रेय रूपाने विशेषतः अलर्क, प्रल्हाद, यदू, हैहय इत्यादिकांना आन्वीक्षिकी विद्या प्रदान केली. हरे कृष्ण. बरं, आता मला माताजी म्हणाल्या होत्या की अर्धा तासच आज वर्ग घ्यायचा. सगळ्यांच्या घरी आता दिवाळीची कामं सुरू झाली असतील आणि गुरुवारपर्यंत अर्धा तास वर्ग आपण घेऊ आणि शुक्रवार ते पुढचा शुक्रवार आपला वर्ग 10 ते 15 मिनिटं असा असेल. तर मग आपण आता इथे थांबूया आणि मग उद्या उर्वरित वाचन सुरू करूया 12व्या श्लोकापासून. चालेल. हरे कृष्ण. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. हरी बोल सर्वांना. उद्या आपला वर्गही असाच अर्ध्या तासाचाच होईल. गुरुवारपर्यंत अर्ध्या तासाचा, शुक्रवारपासून मग पुढे